नमस्कार, औरंगाबादकर रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे। आज मी तुम्हाला मस्त असे झणझणीत आणि चवदार दोन चटण्यांचे प्रकार दाखवणार आहे। त्या अगोदर मला तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगायची आहे। बऱ्याच जणांना हे माहिती नसते की आपल्या चॅनलला सबस्क्राइब कसं करायचं। तर हे बघा, आपल्या व्हिडिओच्या खाली जे आहे अशा पद्धतीचे एक सबस्क्राइबचं लाल कलरचं बटन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे। त्यानंतर तुम्हाला एक बेल आयकॉन दिसेल घंटीचा, तो सुद्धा तुम्हाला क्लिक करायचा आहे। मग आपला चॅनल जे सबस्क्राइब झालेला असेल, हे सबस्क्राइब करण्याचं महत्त्वाचं कारण असं की यानंतर मी कुठलेही व्हिडिओ किंवा रेसिपी अपलोड केल्या तर त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला कळेल की रेसिपी टाकली आहेत मी। आणि सबस्क्राइब एकदाच करावं लागतं, प्रत्येक वेळेस करावं लागत नाही प्रत्येक व्हिडिओला। आता आपण इथे चटणी बघूयात। मी तिळाची चटणी करते। सर्वात आधी ती घेतलेत मी पाव वाटी, 10 ते 12 लसणाची पाकळ्या, 1 चमचा मीठ, 2 चमचे तिखट। ती जे आहे ते आपल्याला सर्वात आधी भाजून घ्यायचे आहेत। इथे तवा जो आहे तो व्यवस्थित तापवून घेतलाय मी आणि नंतर गॅसची फ्लेम जी आहे ती लो ठेवली आहे, कारण ती जी आहे ती पटकन भाजतात आणि फुटतात, साईडला उडतात, म्हणून गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे। आपण ती व्यवस्थित पसरवून घेऊयात। आणि नंतर आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचे, हे साइड चेंज करत भाजून घ्यायचे आहेत। हे भाजण्यासाठी साधारण 2 ते 3 मिनिटे लागतात, जास्त वेळ लागत नाही। ही आपल्याला 2 ते 3 मिनिटाच्या वरती भाजू द्यायची नाही आहेत, कारण हे कडसर लागतात नंतर। तुम्ही बघू शकता आपले तीळ जे आहेत ते फुटू लागलेत। याचा कलर जो आहे तो पूर्णपणे चेंज झाला आहे, ब्राऊन दिसतोय हा। हे बघा, आपले तीळ जे आहे ते भाजून रेडी आहेत। मी एका डिश मध्ये हे काढून घेते थंड करण्यासाठी। नंतर आपल्या तीळ, तिखट, लसणाचे मिश्रण जे आहे आपलं मिक्सर मधून काढते मी बारीक असं। हे बघा, अशा पद्धतीने मी बारीक काढून घेतलं याला। आपली तिळाची चटणी जी आहे ती रेडी आहे। एका वाटीमध्ये मी काढून घेते। ही खाण्यासाठी खूप चवदार लागते, तुम्ही नक्की ट्राय करून बघा। आता मी आपली दुसरी चटणी जी आहे ती शेंगदाणे चटणी दाखवते। येथे मी मीठ घेतले 1 चमचा, 2 चमचे तिखट आणि पाव वाटी शेंगदाणे, 10 ते 15 लसणाच्या पाकळ्या। शेंगदाणे जे आहेत ते आपल्याला भाजून घ्यायचे आहेत। इथे मी पॅन व्यवस्थित गरम करून घेतलाय। नंतर गॅसची फ्लेम जी आहे ती मीडियम ठेवते। हे शेंगदाणे जे आहेत भाजण्यासाठी साधारण 4 ते 5 मिनिटे लागतात। आपल्या दोन्ही प्रकारच्या चटण्या ज्या आहेत ते महिनाभर सुद्धा टिकतात, कारण आपण यामध्ये पाण्याचा वापर अजिबात केलेला नाहीये। आणि या चटण्यामध्ये चटणी म्हटलं की तिखट खूप जास्त टाकावं लागतं थोडंसं नेहमीपेक्षा, आणि तिखट जास्त टाकल्यामुळे मीठ सुद्धा जास्त वापरावं लागतं। मिठामुळे जी याची लाईफ जी आहे ती वाढते। या फ्रीजमध्ये तुम्ही जास्त प्रमाणात बनवून स्टोअर करू शकता महिनाभर। हे आपल्याला व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे। तुम्ही जर आपल्या चॅनलला सबस्क्राइब नसेल केलं तर सबस्क्राइब नक्की करा। हे बघा, तुम्ही बघू शकता आपले शेंगदाणे जे आहेत ते भाजून रेडी आहेत। आता हे आपण एका वाटीमध्ये थंड करण्यासाठी काढून घेऊयात। हे बघा, तुम्ही बघू शकता मी अशा पद्धतीचे हे भाजून घेतलेले आहेत। आता हे आपण थंड झाल्यानंतर मिक्सरमधून सर्व मिश्रण काढून घेऊयात। मिक्सर जो आहे तो चालू बंद करत काढायचा आहे। आता आपली चटणी जी आहे ती रेडी आहे। खूप चवदार लागते, नक्की ट्राय करा। व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद।